रामाच्या काळात बाळ झालं तर राम म्हणाले की अजून माझा दुसरा भाऊ नाही त्याच्याबरोबर आहे स्मित राज्य आहे ती त्याला लहानचे आमचे दोन भाऊ काय तिथे अयोध्येमध्ये आहे माझ्या भावाच्या लग्न आहेत ना मांडवी शिकवली त्यांचंही आणि मग 16चं लग्न एकदा जाऊन 16 दिवस हा कार्यक्रम चालला तुझ्या गावी लग्न म्हणजे आमच्या बाजूला मजाच आहे वेगवेगळी प्रकारची जेवणासाठी माटो घातला ते माटो जेवण मग आपल्या जेवण एवढं भरपूर असेल तसं की पुढे का आता ते सगळं केलं आता सगळं ते एका दिवसावर झाले सकाळी एकदम चला एकदम एकदम गावात एकदम चालू असेल त्यामुळे एकदम थांब खूप सगळ्यात बघितलं झालं होतं मोठं चुकेल मग थांब खूप एकदा तिकडे पोचली लग्न लावलं किंवा तिथे कपडे गाड्या थांबून मग थांब खूप आणि संध्याकाळी घरात आले की कुठं कुठं आपले वाटे कोण हे भविष्य सहज उतरलं रामाने असं कारण ते परशुरामाचे होतात राम परशुराम हे भगवान रामाने
तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.